हाय नमस्कार, मी सुप्रिया आणि सोनचाफा मराठमोळी चव यामध्ये आपलं स्वागत आहे। आज एकदम कुरकुरीत अशी कारल्याची रेसिपी बनवणार आहोत। घरात कारले बनवले की कोणी खात नाही, कडू लागतं, त्यामुळे बऱ्याच जणांना ते आवडत नाही। आता पहिल्यांदा मी 3 कारली घेतलेली आहे। आता ही सर्व आपण स्वच्छ धुवून घेतलेली आहे। तर मध्ये कट करून त्यातील बिया काढून घ्यायचे आहे। अशा पद्धतीने तुम्ही ह्या बिया काढून घेऊ शकता किंवा डायरेक्ट छोटे छोटे काप करून नंतर मग सुद्धा काढू शकता। आता आपण हे काढून घेऊयात आणि बिया काढून झालेल्या आहेत। आता त्यानंतर ना याचे छोटे छोटे काप करून घ्यायचे आहेत चिप्स प्रमाणे, एकदम पातळ करायचे जेणेकरून नंतर ना आपले ते असे खरपूस क्रिस्पी होतील। असे काप करून झाल्याच्या नंतर ना सुद्धा यातील बिया तुम्ही काढू शकता। आता हे एका ताटलीमध्ये घेतलेलं आहे आणि त्यावर मी जवळपास 1 चमचा मीठ टाकून घेत आहे। मीठ अशा प्रकारे टाकल्याने त्याला पाणी सुटलं जातं आणि कारल्यातील कडूपणा हा नाहीसा होतो, म्हणजे बऱ्यापैकी कमी होतो। त्यामुळे मस्त असं मीठ चोळून घेऊयात आपण या कारल्यांना आणि झाकण ठेवून आपण हे जवळपास 20 ते 25 मिनिटांसाठी साईडला ठेवून द्यायचं आहे। जर तुम्हाला जास्त टाईम असेल तर तुम्ही आदल्याच दिवशी हे कारल्याला असं मीठ लावून फ्रीजमध्ये ठेवून देऊ शकता आणि दुसऱ्या दिवशी त्याची भाजी बनवू शकता। मस्त, अजिबात कडू लागत नाही। आता हे 20 मिनिटांसाठी आपण साईडला ठेवून देऊयात। कमीत कमी 20 मिनिट आपण हे साईडला ठेवून देणार आहोत। जास्तीत जास्त तुम्ही कितीही ठेवू शकता। आता एक 20 मिनिटाच्या नंतर तुम्ही पाहू शकता पाणी सुटलेलं आहे। आता आपण हे असे स्वच्छ पाण्याने धुवून घेऊयात मस्त असं। आणि हे पाहू शकता स्वच्छ पाण्याने धुवून मी त्यातील पाणी काढून घेतलेलं आहे। आता एका ताटलीमध्ये हे काढून घेऊयात। आता यामध्ये थोडंसं मीठ टाकून घ्यायचं। आधीच आपण मीठ टाकलेलं होतं। अर्धा चमचा आमचूर पावडर, पाव चमचा हळदी पावडर, एकदम थोडीशी हळद टाकायची कारण नंतर ती काळी पडण्याची शक्यता असते। अर्धा चमचा धनेपूड, अर्धा चमचा लाल तिखट कमी जास्त करू शकता आणि अर्धा चमचा जिरेपूड। आता हे जवळपास 3 चमचे मी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे आणि 1 चमचा बेसन पीठ आणि सर्व असं व्यवस्थित मिक्स करून घेऊयात। मला थोडंसं पीठ कमी वाटत होतं त्यामुळे मी अजून तांदळाचं पीठ वापरलेलं आहे 1 चमचा आणि मस्त छान कोट करून घेऊयात। व्यवस्थित असं कोट झालेलं आहे। आता हे एक तवा मी गॅसवर गरम करायला ठेवलेला आहे आणि तव्याला सर्व बाजूनी व्यवस्थित असं तेल पसरून घ्यायचं आहे। तवा छान तापला गेला की गॅसची फ्लेम लो करून आता आपल्याला हे कारल्याचे काप यावर अशा प्रकारे ठेवून द्यायचे आहेत। जर तुम्हाला अजून क्रिस्पी हवे असतील तर तुम्ही हे डायरेक्ट तळून घेतले तरीही चालतील। छान मस्त कुरकुरीत होतात तळून झाल्याच्या नंतर पण जास्त तेलकट खात नसाल तर अशा पद्धतीने थोडं थोडं तेल टाकत हे छान भाजून खरपूस घ्यायचं आहे। गॅसची फ्लेम एकदम हाय ठेवायची पहिल्यांदा 1-3 मिनिट आणि त्यानंतर मीडियम फ्लेमवर आपल्याला हे कारले छान खरपूस भाजून घ्यायचे आहे आणि मस्त तुम्ही पाहू शकता एकदम मस्त भाजले गेलेले आहेत। आता आपण हे काढून घेऊयात आणि दुसरी बॅच सुद्धा करून घ्यायची आहे। मस्त आपले हे खरपूस असे कारले क्रिस्पी झालेले आहेत, तुम्ही पाहू शकता। खायला सुद्धा तितकेच टेस्टी असे लागतात। जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर नक्की ट्राय करा। कमी तेलमध्ये मस्त खरपूस कारले बनवून तयार होतात। आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका।